आज आपण सर्वांच्या आवडीचं आणि खास करून मुलांच्या आवडीचं डॉमिनोज स्टाईल चीज गार्लिक ब्रेड स्टिक बनवणार आहोत। मुलांना खूप आवडतं आणि डॉमिनोजमधला गार्लिक ब्रेड स्टिक खूप छान लागतं आणि तसंच आपण सोप्या पद्धतीने घरी बनवणार आहोत। तर त्यासाठी इथे 1 चमचा मी मोठा किसलेला लसूण घेतलेला आहे आणि 3 चमचे मोठे बटर घेतलेला आहे। बटर थोडं सॉफ्ट घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि अगदी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे। फक्त पानं अशी घ्यायची आहेत, बारीक कापून घ्यायचं आणि ह्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बटर थोडा सॉफ्ट घेतला ना की म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतो। फ्रीजमध्ये असेल तर थोडा वेळ आधी बाहेर काढून ठेवा आणि थोडा सॉफ्ट झाल्यावरती नंतर तुम्ही त्याचा वापर करायला घ्या। तर आता व्यवस्थित आपण हे बटर आणि लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर हा आपला तयार झालेला आहे गार्लिक बटर। आता इथे मी घेतलेले 4 ब्रेड स्लाइस आणि त्याला आपण हा जो गार्लिक बटर करून घेतलेला आहे तो लावून घ्यायचा आहे। पूर्ण थोडा व्यवस्थित जरा लावून घ्यायचं आहे, स्प्रेड करायचं आहे छानपैकी, म्हणजे त्याचं गार्लिकचा फ्लेवर आपल्याला आला पाहिजे। आणि यामध्ये आपण मीठ घालायची गरज नाही आहे कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं। आणि आता बघा व्यवस्थित मी 4ही ब्रेडला हे गार्लिक बटर लावून घेते। तर हे असं आपलं हे गार्लिक बटर लावून झालेलं आहे। आता यावरती आपण मोझरेला चीज घालूया। मोझरेला चीजच घ्या, त्याचा मस्त असा फ्लेवर येतो आणि मोझरेला चीज इझिली सर्वत्र अवेलेबल आहे, त्यामुळे त्याचा वापर करा। आणि हे थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं कारण मस्त असा चीजी असा आपला ब्रेड झाला पाहिजे। आणि वरून थोडेसे मी उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न, अगदी थोडे घालायचे, जास्त नाही। आणि इथे आवडत असेल तुम्हाला तर ती थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून घातली तरी चालेल, पण मुलांना देत असाल तर मिरची नाही घातली तर चालेल। आणि आता हे दुसरे जे ब्रेड आपण 2 ठेवले होते ते वरती परत ठेवायचे आणि याला वरून आपण आता परत बटर लावून घेणार आहोत। गार्लिक बटर जो आपण बनवून घेतला होता तो बघा मस्त असं लावून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित। आणि जास्तही बटर लावायचं नाही आतल्या साईडला, नाहीतर ब्रेड आपला एकदम सोगी होईल, सॉफ्ट होईल। तर आता वरून बटर लावून घेतलेला आहे आणि मी गॅसवरती पॅन एक गरम करत ठेवलेला आहे, तवा। तर तव्यावरती आपण हे असे मस्त असे भाजून घेणार आहोत, रोस्ट करून घेणार आहोत। सही मस्त असं आपण गार्लिक ब्रेड तव्यावरती बनवू शकतो। तर हे इझी आपण असं व्यवस्थित ठेवायचं, गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचं आहे। आणि आता वरच्या बाजूनेही आपण बटर लावून घेऊया व एकदम कमी गॅसवरती आपण हे मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर एक साईड आता आपण चेक करूया व्यवस्थित भाजली गेली आहे की नाही, बघा मस्त कलर आलेला आहे। आता दुसरा ही ब्रेड आपण पलटून घेऊया, किती सोपं आहे बनवायला। आता दुसऱ्या साईडनी व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत, मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे। तर आता वरून आपण थोडंसं हा पेरी पेरी मसाला घालणार आहोत, कारण डॉमिनोजमध्ये वगैरेही त्याच्यावरती थोडा पेरी पेरी मसाला घातला जातो, त्यामुळे खूप छान टेस्ट येते। तर हा अगदी थोडाच घालायचा आहे, जास्त प्रमाणात नाही घालायचं, थोडा असं स्प्रिंकल करून घ्यायचं आहे। आणि स्पॅच्युलाने वगैरे तुम्ही असं त्याला पूर्ण स्प्रेड करून घ्या, म्हणजे सर्वत्र एकसारखा पसरला जाईल। आता परत आपण पलटून मसाला लावलेला भाग परत भाजून घेणार आहोत आणि जो उरलेला वरचा पार्ट आहे त्यालाही आपण परत पेरी पेरी मसाला लावून घेऊया। तर आता हा वरूनही आपण पेरी पेरी मसाला लावून घेऊ, छान लागतं, अगदी डॉमिनोजमध्ये मिळतो तसाच आपण हा गार्लिक ब्रेड स्टिक बनवून घेणार आहोत। खूप सोपं आहे बनवायला, तर नक्की बनवा, मुलांना खूप आवडेल। आणि नेहमी तुमच्याकडे मागणी करतील मुलं की बनवायला, तर बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरीच बनवू शकतो। किती सोपं आहे बघा बनवायला, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये ज़रूर सांगा तुम्हाला ही चीज गार्लिक ब्रेड रेसिपी कशी वाटली। तर मस्त कलर बघा किती छान आला, एकदम डॉमिनोजमध्ये मिळतो तसाच कलर आलेला आहे। अगर मी दाखवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता हे आपले चीज गार्लिक ब्रेड तयार झालेले आहे डॉमिनोज स्टाईल। तर आता आपण याला स्टिकमध्ये कट करून घेऊया। तर एका ब्रेडचा आपण 4 पीसेस करणार आहोत।
तर मस्त असं हे आपलं चीज गार्लिक ब्रेड तयार झालेले डोमिनोज स्टाईल बघा किती छान दिसते, एकदम मस्त असं चीजी असं हे आपलं गार्लिक ब्रेड तयार झालेलं आहे. अगदी मध्ये मिळतं तसंच किती छान दिसते बघा. बघून तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की बनवा, लवकरात लवकर. अगदी सोपं आहे बनवायला. आणि मला कमेंट्समध्ये ज़रूर सांगा तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब ज़रूर करा आणि कमेंट्समध्ये नक्की मला कळवा. मस्त असं एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. घरी कुठली लहान मुलांची पार्टी वगैरे असेल किंवा किटी पार्टी असेल त्यामध्ये तुम्ही हे नक्की बनवा. सर्वांना खूप आवडेल आणि मस्त अशी तारीफ होईल तुमची. तर एकदम मस्त असं चीजी, तुम्हाला जर चीज जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही थोडं चीज जास्त घातलं तरी चालेल. पण मस्त असं चीजी हे चीज गार्लिक ब्रेड बटर खूप छान लागतं. एकदम मस्त पार्टी स्नॅक्स आहे. एन्जॉय करा.